Own your own happiness. स्वतःचा आनंद स्वतःच्या मालकीचा ठेव. Joy is your job, आनंद तुझं काम आहे, not someone else's job. आनंद आणि कुणाचं काम नाही. Our joy is concrete, आपला आनंद किती कॉन्क्रीट आहे, powerful and real. सामर्थ्यवान आहे, खरा आहे, प्रभूतला आहे, वरचा आहे, देवाचा आहे. And that's why Paul says म्हणून पॉल म्हणाला in Philippians 4 verse 4, फिलिप्पी 4:4 मध्ये, rejoice in the Lord always. Again I say rejoice. प्रभूमध्ये आनंद करा. पुन्हा मी सांगतो, प्रभूमध्ये आनंद करा. Paul didn't wait for life to be easy before choosing joy. पॉलने वाट नाही पाहिली की माझं जीवन सगळं सुरळीत होऊ दे मग त्याच्यानंतर मी आनंद करीन, असं नाही म्हणाला तो. He knew that he owned his happiness. त्याला माहित होतं की माझ्या आनंदाची मालकी माझ्याच हातात आहे, It depends on me. माझ्यावर अवलंबून आहे. मी आनंदी राहायचं ठरवलंय का रडत बसायचं ठरवलंय का कपाळाला आठ्या घालून बसायचं ठरवलंय. Own your own happiness. स्वतःच्या आनंदाची मालकी स्वतःकडे ठेव Learn to smile on your own. आणि स्वतःहून हसायला शिक. Learn to rejoice on your own. स्वतःहून आनंद करायला शिक. कम अँड मेक मी हॅपी असं नको. Don't wait for people or money or success or perfect situations to make you happy. लोकांवर, पैशावर, परिपूर्ण परिस्थितीवर अवलंबून राहू नको तुला आनंदी करायला. It just takes a positive thinking to काय change. लागतं? एक सकारात्मक विचार लागतो बदलायला. One moment you are crying, एक क्षण तुम्ही रडताय, but you can at the same time even laugh at the next moment. त्याच क्षणाला किंवा त्याच्या पुढच्या क्षणाला तुम्ही हसू पण शकता. It does not require anything. काहीही गरज पडत नाही त्याला. To bring a smile does not require anything. या चेहऱ्यावर हास्य आणायला कशाचीही गरज पडत नाही. See, people can be rude. लोक उद्धट वागणार. Amen. लोक आहेत, लोक उद्धट वागू शकतात. But don't give them your peace. पण त्या लोकांना तुझी शांती कशाला देतो? ती एवढी स्वस्त आहे का? Keep your peace with you. तुझी शांती तुझ्यात ठेव ना बाबा. Because people want you to respond in a very violent way तर or angry way. लोकांची इच्छाच असते की तुम्ही रागाने उत्तर द्यावं, तुम्ही चिडचिड करावी किंवा तुम्ही काहीतरी वेगळ्या पद्धतीने त्यांना प्रतिसाद द्यावा. That makes them happy. आणि त्यातनं लोकांना आनंद होतो. लोकांना असं खोड्या काढायला आवडतं. So don't give your peace. तुमची शांती तुम्ही कशाला देताय? Life can be hard, आयुष्य तर अवघड असणारच आहे. but let not this hard life let it rob your joy. पण या अवघड आयुष्याला तुमचा आनंद कशाला चोरू देताय? Keep your joy, keep your peace. आनंद तुझा आहे, तो आनंद, ती शांती तू सांभाळून ठेव. Amen. आमेन. So to own your own happiness is to say, तर स्वतःच्या आनंदाची मालकी घेणं म्हणजे असं म्हणणं, I won't allow outside things to control my inside peace and inside joy. मी बाहेरच्या गोष्टींना परवानगी देणार नाहीये माझ्या आतील आनंदाचा आणि शांतीचा ताबा घ्यायला. I will always look to God. मी नेहमी देवाकडे पाहत जगणार आहे. I will not look to the world for joy. मी जगाकडे आनंदासाठी बघणार नाहीये. I will look to the Holy Spirit for my मी joy. पवित्र आत्म्याकडे माझ्या आनंदासाठी बघणार आहे. मी ठरवलेलं आहे. Because that is the fruit of the Spirit. कारण ते पवित्र आत्म्याचं फळ आहे आनंद. Gloomy look will not change the situation. उदास चेहरा परिस्थिती तर बदलणार नाही ना बेटा. But at least your smile can invite God in your case. पण तुझा हसरा चेहरा कमीत कमी देवाला तुझ्या जीवनात आणेल तरी. Because हो की नाही? your कारण की smile shows that you trust in God. तुझा हास्य दाखवत आहे की तुझा विश्वास देवावर आहे. If somebody lies to you, आणि कोणी तुझ्याशी खोडं बोललं, it's upon you. तुझ्यावर आहे. You decide to forgive or don't forgive. तू ठरव क्षमा करणार आहेस का नाही करणार. Because if you forgive, कारण तू जर क्षमा केली, God stands by you. देव तुझ्या बाजूने उभा राहील. If you smile, God stands by you. हसतमुख जगला तर देव तुझ्या बाजूने उभा राहील. That's why rejoice in the Lord. मग प्रभूत आनंद करा. So that smile is from the Lord. म्हणजे ते हसणं पण देवाकडनं येईल. Happiness is from the Lord. ती खुशी देवाकडनं येईल. देवात राहा, देवात आनंद करा. And say, let your joy be in the Lord. तर तुमचा आनंद प्रभूतला आनंद असू दे म्हणजे तो शाबूत राहील. See, the moment you are in trouble ज्या क्षणाला तुम्हाला काही त्रास होतात and you think on the Lord, आणि तुम्ही प्रभूचा विचार त्याला करायला लागला, automatically smile comes on your face. आपोआप चेहऱ्यावर हास्य येतं. त्रास जरी असले समोर तरी सुद्धा, Why? You are thinking on the Lord. कारण प्रभूचा विचार सुरू केला मी. So let your joy come from your Lord. तर तुझा आनंद तुझ्या प्रभूतून येऊ दे. And let it be centered in the Lord. आणि प्रभूमध्येच तो केंद्रीय असू दे. And let it overflow out of you. आणि तुझ्यातून तो भरून वाहू दे. Feelings come and go. भावना येतात, भावना जातात. So don't depend on your feelings. तर त्या भावनांवरती तुम्ही अवलंबून राहू नका की मला त्या भावना आल्या वाटायला लागलं की मी हसीन.
You choose to have joy in the Lord. तू ठरव, मी प्रभूत आनंदी राहायचं ठरवलंय. You don't depend on blessings. आणि तू आशीर्वादांवर अवलंबून राहू नको की मी हे मागितलेलं आहे ते झाल्यावर मी आनंदी राहीन. You draw your joy from the relationship that you have with God. तुझा आनंद देवाशी तुझं जे नातं आहे त्यातनं तू काढ. If you have built relationship with Jesus, जर तू येशूंशी नातं बांधलंय खरं then you draw that joy from that तर relationship. येशूंशी बांधलेल्या नातातनं तो आनंद काढ. So whether my spouse gives me joy or not, मग माझा नवरा किंवा बायको मला आनंद देव, आनंदी ठेवो का न ठेवो, I will draw मी तो आनंद that घेणार. joy from the relationship I have with my Jesus. माझं नातं येशूंशी जे आहे त्यातनं मी तो आनंद घेणार आहे. And Romans 8:28 is a beautiful verse. आणि रोमकरा 8:28 किती सुंदर वचन आहे. Everything will work together for my good. सरते शेवटी सगळं माझ्या चांगल्याकडे होणार आहे. See, का? कारण माझं देवावर प्रेम आहे. It's a spiritual spring that you have inside of हा you. आध्यात्मिक झरा ऍक्च्युली तुझ्या आत आहे. Even if they don't smile, you smile जरी ते हसले नाही तर तू हसणार. and break the demonic power आणि there. ती सैतानी शक्ती तिथेच तोडून टाक. Even if the day does not bring me happiness, जरी त्या दिवसाने मला आनंद आणला नाही I will put my own happiness there. तरी मी त्यावेळेला माझा स्वतःचा आनंद तिथे टाकीन आणि दिवस आनंदी करीन. So circumstances don't decide my joy. तर परिस्थितीने माझा आनंद ठरत नाही. Christ decides my joy. येशू ख्रिस्त माझा आनंद ठरवतात आणि ते माझ्या हृदयात बसलेले आहेत. So joy is your job. आनंद तुझं काम आहे. Don't outsource it. उगीच कोणावर तरी ते थोपू नको. Now rejoicing in the Lord doesn't mean everything is perfect. तर प्रभूत आनंद म्हणजे सगळं परिपूर्ण आणि परफेक्ट आहे जीवनात असं No. नाही. नाही It means म्हणजे my God is perfect. माझा देव परफेक्ट आहे. My situation is not. माझी परिस्थिती I परिपूर्ण am नाही. not. मी परिपूर्ण People नाही. are not. लोक परिपूर्ण But नाही. my God is perfect. माझा देव परिपूर्ण आहे. And when you joy in the Lord, आणि प्रभूत जेव्हा तुम्ही आनंद कराल happiness will follow you like a shadow. ती खुशी तुमच्या मागे मागे सावली सारखी येईल. And rejoicing always shifts your focus from your problems to the provider. आणि आनंद ना तुमचं लक्ष तुमच्या समस्येवरनं काढून तुमच्या दात्यावर लावतं. Amen. आनंद Joy will always grow where gratitude is planted. आनंद ना जिथे ऋण पेरलंय तिथे आनंद नेहमी वाढतो. देवाचं ऋण मानायला शिका. The more you are grateful to God, जेवढं तुम्ही देवाचं ऋण मानाल, उपकार मानाल, the more things will change. तेवढ्या गोष्टी बदलतील आणि तू आनंदी राहशील. You will be happy. तुला आनंद होईल. If someone is not smiling, समजा कोणी हसत नाहीये don't wait. तर वाट नका बघू. You smile. तू हस. ते हसल्यावर तू हसायचा, ते कधी हसायचे, मग तू कधीच नाही हसायचा. तू हस. If they don't sing, you don't sing. ते नाही गात म्हणून मी नाही गात. वो कब गाएगा? तू गा ले. Because कारण your rejoicing, your singing, your joy will work as a medicine for your body. तुझा आनंद, तुझं प्रभुत्व गायन आणि नाचणं तुझ्यासाठी आरोग्य तयार करेल, औषधासारखं काम करेल. Let the world smell of stress. आणि जगामध्ये जरी दडपण, टेन्शन याची दुर्गंधी आली You bring the fragrance of joy. तरी तिथे तू आनंदाचा सुगंध घेऊन जा ना. Amen. आमेन. Let the fragrance of Christ follow you wherever you go. ख्रिस्ताचा सुगंध तू जिथे जाशील तिथे तुझ्या मागे येऊ दे. Because Christ's fragrance is not only in heaven, it has come on the earth कारण ख्रिस्ताचा सुगंध फक्त स्वर्गात नाही, आता तो पृथ्वीवर सुद्धा आलाय and is in us. आणि तो आपल्यात आहे. Joy is not just a feeling, तर आनंद फक्त भावना नाहीये, it's a spiritual principle. आध्यात्मिक तत्व आहे. या तत्वावर जगावं लागेल. Amen. हे आध्यात्मिक तत्व आहे And it's a spiritual posture that honors God. आणि एक आध्यात्मिक अंगभाषा आहे जी देवाला मान देते. हॅपी हॅपी. And that invites you continual favor. आणि त्यातून सातत्याने तुझ्याकडे अनुग्रह येत राहतो. Continual favor. सातत्याने अनुग्रह तुझ्याकडे खेचत येतो. Let that spiritual joy become your spiritual engine. तो आध्यात्मिक आनंद तुझा आध्यात्मिक इंजिन बनव बेटा. मग गाडी नीट चालते. Yes. Don't give the keys of your happiness to someone else. तुझ्या आनंदाची किल्ली एक तर दुसऱ्यांना देऊ नको. Joy and gratitude are your best friends. आनंद आणि ऋणी हृदय तुझे जिगरी दोस्त आहेत. Complaining and grumbling are your worst friends. कुरकुर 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 आणि तक्रार म्हणजे तुझे सगळ्यात वाईट मित्र. They depend on the joy to be happy, not circumstance to change to be happy. त्या प्रभूच्या आनंदावर ते अवलंबून असतात खुश राहायला, परिस्थितीवर अवलंबून नाही. No matter what happens, काही जरी झालं I will rejoice in the Lord. तरी मी ठरवलंय प्रभूत मी आनंद I will करणार आहे sing, I आणि will मी गाणार smile. आहे, मी हसणार आहे. Amen. कुछ मिले या ना मिले प्रभु की स्तुति हो मैं गाने वाली हूँ.
And so these are the kind of people I admire the most. हा तर अशा पद्धतीच्या माणसांचं मी तर फार कौतुक करतो की शाबास. They say it with their life. ते आपल्या जीवनातून बोलतात, They say it with their smile. ते त्यांच्या हास्यातून बोलतात. So walk in joy. तर आनंदात चाल. Smile when others are bitter. इतर माणसं कडू असली तरी तू हसतमुख जग And stay connected to Jesus every day. आणि रोज येशूंच्या संपर्कात राहायचं. Because He is a source of joy that never runs पण येशू dry. ख्रिस्त आनंदाचा स्रोत आहे जो कधी आटत नाही, Never runs dry. कधीही सुकत नाही. Every day I meet Jesus. रोज मी येशूंना भेटतो. Morning, afternoon, evening. सकाळ दुपार संध्याकाळ मला येशूंशिवाय चैन नाही पडत. Even when the world runs out, आणि जरी संपूर्ण जग निघून गेलं you say, I will be happy, Lord. तरी म्हणायचं दे बाप्पा सगळे जरी सोडून गेले ना तरी मी तुझ्यात आनंदी राहणार आहे. Because I am in the ark कारण की मी त्या तारूत आहे, and I am rejoicing. मी आनंदी आहे. Let the world stop, let the world slow down. जगाने जरी मला सोडलं, जग मध्येच थांबलं, जगाची गती जरी हळू झाली I will still rejoice in the तरी Lord. सुद्धा मी प्रभूत आनंद करणार, कारण तारणाच्या तारूत तू मला आणलंय. Praise God. देवाला धन्यवाद. Amen. आमेन.